भाजी कुठली करायची आज? लय कंटाळा आलाय स्वयंपाकाचं खरं. पुष्पा द फ्लावर. मदत करणार का? काय मदत करणार? कापून बिपून देतील का? टोमॅटो, हाँ देतो कांदा. ना रे. बर बर, तडका कुठला मारायचा? सातारचा का सातर उस्मानाबादचा? सातर मारता. ओके चला मग आता बनवूया आपण फ्लॉवरची भाजी. पुष्पा द फ्लॉवर विथ रोहिणी अँड मयूर क्षीरसागर. तर नमस्कार मंडळी, मी रोहिणी खास मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आत्ता तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कुठली भाजी बनवणार आहोत. तर आज आपण आम्ही दोघा नवरा बायकोंनी मिळून बनवलेली खास अशी स्पेशल मसालेदार झणझणीत चटपटीत अशी फ्लॉवरची सुक्की भाजी बनवणार आहोत. मसाला फ्लावर म्हणू शकतो आपण याला. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी फ्रेश असा फ्लॉवर घेतलेला आहे आणि या फ्लॉवरचे आपण आता तुकडे करून घेऊयात. तर बाजारात अगदी सुंदर असा फ्लॉवर मिळालेला होता, पांढरा शुभ्र एकदम. तर या ठिकाणी याचे आपण पूर्णपणे चाकूने न करता हातानेच असे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत. आणि हे आता आपण मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. मिठाच्या पाण्यात भाज्या कुठल्याही धुतल्यामुळे त्यामध्ये कुठलेही जीवजंतू बारीक सारीक असतील तर ते राहत नाहीत, त्यामुळे आपण मिठाच्या पाण्यामध्ये भाजी धुवून घेत असतो. तर यानंतर आपण हा फ्लॉवर गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. लक्षात घ्या, आपल्याला फ्लॉवर गरम पाण्यामध्ये किंवा आपल्याला फ्लॉवर शिजवून घ्यायचा नाही, जस्ट आपल्याला हा उकळून घ्यायचा आहे 1 ते 2 मिनिटं फक्त. तर आता आपण हा गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि याला उकळी येईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. आणि यामुळे काय होतं की अगेन फ्लॉवरमध्ये जे काही बारीक सारीक काळ्या बिळ्या किंवा बारीक सारीक कधी कधी असतं जीवजंतू वगैरे, तर ते काहीच राहू नयेत यासाठी आपण ही प्रोसिजर करणार आहोत. तर साधारणपणे 1-2 मिनिट हे फ्लॉवर हा उकळलेला आहे आणि आता आपण हे जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं आपण गाळून घेऊयात. तर चाळणीमध्ये हा फ्लॉवर आपण गाळून घेतलेला आहे आणि या ठिकाणी मिस्टर मयूर क्षीरसागर आपल्याला मदत करत आहेत. तर 2 मोठे कांदे या ठिकाणी त्यांनी उभे चिरलेले आहेत. यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या चिरलेल्या आहेत, म्हणजे त्या आपल्याला बाजूला काढून टाकता येतात म्हणून इथे मोठ्या मोठ्या चिरल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरू शकता. आणि 1 मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित कट करून या ठिकाणी घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि आता आपण भाजीच्या फोडणीच्या तयारीला लागूयात. तर या ठिकाणी सर्व साहित्य इथे तयार आहे आणि सुके मसाले आपल्याला जिरा धना पावडर किंवा धना पावडर, लाल तिखट, किचन किंग मसाला किंवा कुठलाही गरम मसाला, हळद पावडर, जिरं मोहरी, हे बेसिक आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तर या ठिकाणी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर आपण जिरे मोहरीची फोडणी घालणार आहोत. तर या ठिकाणी थोड्याशा मेथ्या देखील आपण घातलेल्या आहेत, ऑप्शनल आहे अगदीच, पण चांगले असतात मेथ्या शरीरासाठी. सो माझ्या मसाले डब्यामध्ये मेथ्या नेहमीच असतात. आणि आता आपण उभा चिरून घेतलेला कांदा घालूयात. तर कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे अगदी सोनेरी रंग येईपर्यंत, याचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत आपण छान असा कांदा परतून घेऊयात. ठिकाणी कुठलंही आपण मिक्सरचा वापर केलेला नाही, वाटण घाटण केलेलं नाही. तर आमचे हे जेव्हा बॅचलर होते तेव्हा अशाच बऱ्याच रेसिपी ट्राय करायचे, ते रूमवर बनवून
खायचे त्यावेळी, आणि त्याच अधूनमधून मला देखील चाखायला मिळतात. तर त्यातलीच ही सुद्धा एक रेसिपी आहे. तर त्यांच्या पद्धतीने ही रेसिपी आज मी बनवत आहे. त्यामध्ये कुठल्याही मिक्सरचा वापर आपण केलेला नाही आहे, शेंगदाण्याचा कूट नाही किंवा काही नाही, पण भाजी एवढी अप्रतिम टेस्टी बनते. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर या ठिकाणी कांदा मस्तपैकी परतलेला आहे. आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालूयात आणि त्यासुद्धा छान तळून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूयात. परत एकदा व्यवस्थित परतून घेऊ. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊयात. तर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा आपण लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, धना पावडर घातलेली आहे, यानंतर किचन किंग किंवा गरम मसाला 1 चमचा, आणि ठेवणीतलं जे आपलं काळा मसाला असतो तो अर्धा चमचा, अर्धा ते 1 चमचा आपण घातलेला आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तिखट, भाजीचा तिखटपणा आपल्या आवडीनुसार आहे, कमी जास्त आपण करू शकतो. तर आता टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करू. तेल छानपैकी सुटलेलं आहे. आणि आता आपण जे उकडून घेतलेले फ्लॉवर आहेत ते फ्लॉवर घालूया यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यावरती झाकण ठेवून 1-10 मिनिट आपल्याला मंद आचेवरती याला शिजू द्यायचं आहे. तर मध्ये 4-5 मिनिट झाल्यानंतर एकदा झाकण काढून आपण परत एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लॉवर सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजला जाईल. आणि परत एकदा झाकण ठेवून आपण परत 5 मिनिटं याला मंदाचेवरती शिजू देणार आहोत. तर फ्रेंड्स, या ठिकाणी आता आपण उघडून बघूया झाकण. तर चमचमीत आणि चटपटीत अशी ही फ्लॉवरची भाजी तयार आहे. आता आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊ. आणि आता ही भाजी सर्व करण्यासाठी अगदीच तयार आहे. तर मंडळी, स्वयंपाकाचा कंटाळा येऊ शकतो कोणालाही, तर असं अशा वेळी आपण काही फारसं वाटणघाटण न करता अगदी साधी सोपी शिवाय चमचमीत अशी भाजी आपण अगदी 10 मिनिटात तयार करू शकतो. तशी ही फ्लॉवरची भाजी आहे. आणि ही भाजी आपण टिफिनला देखील देऊ शकतो, कारण सुक्की भाजी असल्यामुळे टिफिनसाठीही हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आणि ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आणि ट्राय केल्यानंतर तुमचे जे अनुभव आहेत ते कमेंटच्या मार्फत कळवायला विसरू नका फ्रेंड्स. आणि अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मिस्टर मयूर क्षीरसागर यांच्या बऱ्याचशा खास अशा रेसिपीज ज्या त्यांनी स्वतः इन्व्हेंट केलेल्या आहेत अशा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. थँक्स फॉर वॉचिंग. बाय बाय.